तो लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए। जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या जी क्रिएशन ऑर्डर चालेल। तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला टॉप 10 कमेंट बघितलाच असतील, तर तुमच्या अशा प्रकारच्या ज्या कमेंट आहेत त्या टॉप 10 मध्ये येऊ शकतात। तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं, आपल्या व्हिडिओच्या खाली तुम्हाला एक चांगलीशी कमेंट करायची, म्हणजे तुमची जी कमेंट आहे ती तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये जे ते बघायला मिळेल। त्यासाठी तुम्ही मित्रांनो कमेंट नक्की करा मित्रांनो। तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम कडक होणार आहे आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण अलर्ट मोशन ॲप मधून जे ते तयार करणार। तर तुम्हाला ॲप जे ते आपल्या टेलिग्रामवरून जे ते मिळून जाईल, तिथून तुम्ही जे ते डाउनलोड करू शकता। तर मित्रांनो, टेलिग्राम चॅनलला जॉईन करण्यासाठी तुम्हाला त्याची आयडी स्क्रीन दिसत आहे, ती तुम्ही सर्च करून जे ते जॉईन करू शकता व त्यासोबत त्याची जॉईनिंग लिंक जी असेल ती तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही जे ते जॉईन करू शकता मित्रांनो। तर मित्रांनो, या व्हिडिओसाठी मी जेवढं काय मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या वेबसाईटवर जे ते मिळून जाईल। तुम्हाला आपल्या वेबसाईटची आयडी स्क्रीन दिसत आहे www.hgcreationyt.com। तुम्ही हे सर्च करून सुद्धा मटेरियल डाउनलोड करू शकता व त्यासोबत त्याची लिंक सुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मिळून जाईल, तिथून तो सुद्धा तुम्ही जाऊन जे ते मटेरियल डाउनलोड करू शकता मित्रांनो। तर मित्रांनो, आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ रोजच येत असतात मित्रांनो। तर मित्रांनो, अजून आपल्याला जे ते इंस्टाग्रामवर जे ते फॉलो असेल तर नक्की करून घ्या मित्रांनो। तुम्हाला त्याची आयडी स्क्रीन दिसत आहे, तुम्ही सर्च करून जे ते फॉलो करू शकता व त्यासोबत त्याची लिंक सुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही जे ते मला फॉलो करू शकता मित्रांनो। तर मित्रांनो, तुम्ही आजच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये ज्या मी काही स्टेप वापरले ते तुम्हाला समजण्यासाठी आजचा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल। त्यासाठी व्हिडिओ जरसा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो। चला तर मित्रांनो, आपण जे त्याच्या व्हिडिओला सुरुवात करूया थोडासा वेळ न घालवता। आज हवा में जोश आहे, क्योंकि बड़े दिनों के बाद भाई का बर्थडे आहे। अशात भावाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक सर्व मित्र परिवार। तर हे बघा मित्र, आपला काय अलर्ट मोशन मध्ये बिटमार्क आहे तो आपल्याला इम्पोर्ट करून घ्यायचा आहे। तो इम्पोर्ट केल्यानंतर आपल्या सुरुवातीला येऊन प्लसवर जाऊन इमेज आणि व्हिडिओ मध्ये जायचे। गेल्यानंतर बघा तुम्हाला अशा प्रकारचा एक ओव्हरले व्हिडिओ दिला असेल तर हा आपल्याला इथे घ्यायचा आहे, आणि हा घेतल्यानंतर आपला जो काही पहिला जो बुकमार्क असेल त्यावर येण्याचा रडारचा जेवढा पाडा असेल मित्र तो तुम्ही डिलीट करून टाका। डिलीट केल्यानंतर असा साऊंड जो असेल तो तुम्ही म्यूट करून घ्या। म्यूट केल्यानंतर परत आपल्या सुरुवातीला येऊन प्लसवर जाऊन इमेज आणि व्हिडिओ मध्ये जायचे। गेल्यानंतर बघा तुम्हाला एक अशा प्रकारचा एक पेंजेड दिला असेल तर हा आपल्या इथे घ्यायचा आहे। तो घेतल्यानंतर आपल्या काय जो पहिला बुकमार्क असेल त्यावर येऊन पहिला ऑप्शन इथं तुम्हाला खाली दिसतो त्यावर क्लिक करा, म्हणजे तिथपर्यंत त्याची लेअर जिथे येऊन जाईल। आल्यानंतर तुम्ही मूव्ह अंटरस जाऊन 3 नंबरच्या जाऊन साईज वगैरे तुम्ही वाढू शकता, 1 नंबरच्या जाऊन ऍडजस्टमेंट वगैरे बरोबर करू शकता। त्यासोबत तुम्ही 4 नंबरच्या जाऊन तुम्ही ह्याला अशा प्रकारे तिरकस वगैरे काय करायचं असेल ते सुद्धा तुम्ही इथून जे ते करू शकता मित्र। तर हे केल्यानंतर आता परत आपल्याला काय करायचं, आता इथं बघा काय करायचं, 8 सेकंदाचा जो पहिला बुकमार्क आहे त्यावर येऊन प्लसवर जाऊन इमेज आणि व्हिडिओ मध्ये जायचे। तिथे गेल्यानंतर बघा तुम्हाला अशा प्रकारचा अजून एक इफेक्ट वाला व्हिडिओ दिला असेल तर हा आपल्या इथं काय करायचा घ्यायचा। तो घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं, 20 सेकंदावर यायचं आणि त्याचा म्हणजे आपला जो बुकमार्क असेल तिथं त्यावर येऊन आपल्या जराशाचा पार्ट जो तो डिलीट करून टाकायचा आहे। डिलीट केल्यानंतर साऊंड म्यूट करून घ्या। म्यूट केल्यानंतर आता आपल्याला काय करायचं, इथं पेंजेड जे ते लावायचे, तर ते लावण्यासाठी आपल्याला काय करायचं, आपल्या बॅक यायचं आहे। तुम्हाला जे ते डिस्क्रिप्शन मध्ये एका प्रोसेट लिंक दिली असेल ती प्रोसेट लिंक जे ते अलर्ट मोशन मध्ये तुम्ही काय करा, ओपन इम्पोर्ट करून घेऊन ओपन करा त्याला। केल्यानंतर बघा तुम्हाला 2 नंबरला जो तुम्हाला अशा प्रकारचा हा प्रोजेक्ट दिसतोय बघा। तर आपल्याला काय करायचं, त्या प्रोजेक्टवर क्लिक करून इथं बघा 2 स्क्वेअर दिसतात आणि त्यावर एक प्लस दिसतोय, त्यावर आपल्याला क्लिक करून कॉपी लेअर याची करायची। केल्यानंतर बॅक यायचं आणि जो प्रोजेक्ट आता आपण मित्र तयार करतो त्याला ओपन करायचंय। ओपन केल्यानंतर आता काय करायचं, इथं जो पहिला बुकमार्क आहे 8 सेकंदावर त्यावर काय करायचं आपल्याला यायचंय
आल्यानंतर तुम्हाला ते स्क्वेअर दिसतात आणि त्यावर +2 त्यावर क्लिक करायचं. त्यानंतर इथं पेस्ट लेअर जिथे करून घ्यायची मित्रांनो. बघा मित्रांनो अशा प्रकारे जिथे ही पेस्ट झाले. तर तुम्हाला सुरुवातीला काय करायचं नाही, सुरुवातीला तुम्हाला हा जो तो हाच पिंजडेक्स आहे त्यामुळे तुम्ही इथं चेंज करू नका. तर आता दुसरा पिंजडेक्स आपल्याला लावण्यासाठी काय करायचं, तर आपल्या सेकंडवाल्या बुकमार्कवर यायचं आणि ह्याला सुद्धा जे आता जसं केलं तर पेस्ट लेअर तशीच आपल्या इथं पेस्ट लेअर जे ते करून घ्यायची. तर मित्रांनो ही लेअर जे ते कमी पडते तर आपल्याला इथपर्यंत आणण्यासाठी काय करायचं, त्या बुकमार्कवर क्लिक करून त्या लेअरवर क्लिक करून स्पीडवर जाऊन आपला हा बघा हा इथं ऑप्शन दिसतो एकदम लास्टला इकडे, त्यावर क्लिक करा म्हणजे तिथपर्यंत त्याची लेअर जिथे येऊन जाईल. आता आपल्याला दुसरा पिंजडेक्स लावण्यासाठी काय करायचं, त्या लेअरवर क्लिक करून कलर आणि फिलमध्ये जायचं. त्यानंतर इथं बघा तुम्हाला पिंजे असं नाव दिसतंय बघा खाली, त्यावर आपल्या काय करायचं क्लिक करायचंय आणि तुमचा जो काय नेक्स्ट जो पिंजडेक्स असेल मित्रांनो तो तुम्ही काय करायचं लावून घ्या बराबर. तर बघा मित्र अशा पिंजडेक्स जो हा घ्या मित्र. तर मित्र अशा प्रकारे जो आपला पिंजडेक्स आहे तो इथं आपला जिथे लागून जाईल मित्र. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही जे ते जेवढं काही ह्याच्या पुढे जेवढे पिंजडेक्स असतील ते तुम्ही ही स्टेप जिथे वापरून बराबर जिथे तुम्ही लावून घ्या. तुम्हाला काय आता सर्व दाखवत बसत नाही, दाखवत बसलो तर व्हिडिओ खूपच मोठा होईल. तर मित्रांनो प्रोजेक्ट जे ते मी बराबर लावून घेतलाय म्हणजे ते आपले पिंजडेक्स वगैरे बराबर इथं लावून घेतले. ते लावून घेतल्यानंतर आता आपलं काय असं 20 सेकंदाच्या तिथं यायचं आपल्या बुकमार्क होत्या त्यावर आल्यानंतर प्लसवर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचे. तिथे गेल्यानंतर बघा तुम्हाला अशा प्रकारचा एक इमेज दिला असेल, हा आपल्याला इमेज घ्यायचा आहे. घेतल्यानंतर व्हिडिओच्या एंडला पहिला ऑप्शन सिलेक्ट करा म्हणजे एंडपर्यंत त्याची लेअर जिथे येऊन जाईल. आल्यानंतर परत आपल्याला 20 सेकंदाच्या बुकमार्कवर येऊन प्लसवर जाऊन इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचे. गेल्यानंतर तुम्हाला बघा अशा प्रकारचा ब्लॅक कलरचा जो तो एक शॅडो इफेक्ट दिला असेल तो आपल्या घेऊन व्हिडिओच्या एंडला येऊन पहिला ऑप्शन सिलेक्ट करा म्हणजे एंडपर्यंत त्याची लेअर जिथे येऊन जाईल. आल्यानंतर तुम्ही मोठं जाऊन तुम्ही जे त्याची लेअर जे त्याच्यावर खाली वगैरे सेट बराबर जे ते करून घ्या. केल्यानंतर परत जिथं फोटो स्टार्ट होतो मित्रांनो तिथं येऊन प्लसवर जाऊन इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे. गेल्यानंतर बघा तुम्हाला अशा प्रकारचा एक पिंजडेक्स दिला असेल तो आपल्याला घ्यायचा. तो घेतल्यानंतर व्हिडिओच्या एंडला येऊन जे ते आपलं काय करायचं पहिला ऑप्शन सिलेक्ट करायचं म्हणजे एंडपर्यंत त्याची लेअर जे ते येऊन जाईल. आल्यानंतर तुम्ही मोठं जाऊन ही लेअर जे ते बराबर जे ते तुम्ही इथं ॲडजस्टमेंट वगैरे करून घ्या. 3 नंबरच्या जाऊन साईज वगैरे कमी जास्त करू शकता. त्याचसोबत तुम्ही 4 नंबरच्या जाऊन तुम्हाला तिरकस वगैरे काय करायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारे बराबर जे ते करून घ्या. तर मित्रांनो आपण आता हे करून घेतलं तर आता इथं काही फोटोज आणि काही पिंजडेक्स आहेत त्यांना आपल्याला हे शेक इफेक्ट जो तो काय करायचा अप्लाय करायचा आहे. तर तो अप्लाय करण्यासाठी आपल्याला काय बॅक यायचं आहे आणि तुम्हाला ती शेक इफेक्टची जी फाईल आहे ती ओपन करून तुम्हाला सुरुवातीला जो पिंजडेक्स दिसतोय त्या पिंजडेक्सवर क्लिक करून इफेक्टवर जाऊन 3 डॉटवर जाऊन कॉपी इफेक्ट याचा करून घ्यायचा आहे. तर केल्यानंतर बॅक यायचे आणि जो प्रोजेक्ट आपण आता तयार करत होतो मित्रांनो त्याला ओपन करून तो सुरुवातीला जो पिंजडेक्स आहे त्यावर क्लिक करून इफेक्टवर जा 3 डॉटवर जा पेस्ट करा मित्र. तर मित्र अशा प्रकारे जो तो आपला इफेक्ट जो तो पेस्ट झाला आणि हा इफेक्ट फक्त त्या पिंजडेक्ससाठीच होता, बाकीच्यांना जे ते अलग इफेक्ट आहे तर तो देण्यासाठी आपल्याला काय यायचं बॅक यायचं आहे आणि जो शेक इफेक्टची जी फाईल आहे ती ओपन करून आपल्या काय करायचं तुम्हाला हा जो फोटो दिसतो मित्रांनो त्या फोटोवर क्लिक करून इफेक्टवर जाऊ 3 डॉटवर जाऊन कॉपी इफेक्ट याचा करून घ्या. केल्यानंतर बॅक या. तर मित्रांनो बॅक आल्यानंतर जो प्रोजेक्ट आपण तयार करत होतो त्याला ओपन करून काय करायचं आपला जो फोटो होता मित्रांनो त्या फोटोवर आपल्या काय करायचं येऊन जायचं. आल्यानंतर त्यावर क्लिक करून इफेक्टवर जा 3 डॉटवर जा आणि ह्या फोटोला हा इफेक्ट काय करा तुम्ही पेस्ट करून घ्या. पेस्ट केल्यानंतर परत बॅक येऊन शेक इफेक्टची फाईल ओपन करून आपला जो लास्टला पिंजडेक्स तुम्हाला दिसतोय त्यावर क्लिक करून इफेक्टवर जा 3 डॉटवर जा याचा कॉपी इफेक्ट करून घ्या. केल्यानंतर बॅक या. बॅक आल्यानंतर जो प्रोजेक्ट तयार करतोय त्यालाच ओपन करून जो पिंजडेक्स होता मित्रांनो त्यावर आपल्याला क्लिक करायचे जो वाढदिवसाचा तो त्यावर क्लिक करून इफेक्टवर जा 3 डॉटवर जा पेस्ट करा. तर मित्रांनो अशा प्रकारे जो तो आपलं हे काम झाले. तर आता झाल्यानंतर आता आपल्या काय करायचं जो पहिला बुकमार्क होता 8 सेकंदावर त्यावरून प्लसवर जाऊन इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे. गेल्यानंतर तुम्हाला बघा अशा प्रकारचा एक इफेक्ट दिला असेल हा इफेक्ट घ्यायचा आहे. इफेक्ट घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं व्हिडिओच्या एंडला यायचं आहे. तर मित्र व्हिडिओच्या एंडच्या आधीच हा इफेक्ट काय करतो संपतोय. तर आता आपण ह्याच्या आधी जो बराबर हा जो तो इफेक्ट अप्लाय करून घेऊ तिथे लावून घेऊ. वर 3 डॉटवर जाऊन याला फिल स्क्रीन करून साऊंड वगैरे म्यूट करून घ्या. म्यूट केल्यानंतर बिल्डिंग ऑपिसिटीमध्ये जाऊन लाइटिंगवर जाऊन ह्याला स्क्रीन करून घ्या. तर केल्यानंतर त्या लेअरवर क्लिक करून 2 स्क्वेअर दिसतात आणि त्यावर प्लस त्यावर क्लिक करून कॉपी लेअर करा. त्यानंतर जिथं एंड संपतो तिथं त्यावर
परत त्यावर जाऊन पेस्ट लेअर जिथे आपल्याला करायचे तर मित्र अशा प्रकारे इथे जे त्याची लेअर जिथे पेस्ट होऊन जाईल. झाल्यानंतर परत एंड पॉईंटवर यायचं आणि याचा राष्ट्राचा पार्ट जो येतो तुम्ही बराबर जो तो डिलीट करून टाका मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे जो आपला व्हिडिओ हा तयार झाला. तर हा व्हिडिओ तयार झाल्यानंतर आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी काय करायचं, वर सेटिंगच्या बाजूला जो ॲरो दिसतोय ते ॲरो क्लिक करून व्हिडिओ जाऊन एक्सपोर्टवर क्लिक करा, त्यानंतर प्रिपेअरिंग टू एक्सपोर्ट करा मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारचे तर आपला व्हिडिओ तयार झालाय. आणि तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये जे एवढंच होतं मित्रांनो. तर मित्रांनो 100 झाल्यानंतर आपल्या खाली सेव्ह ऑप्शन येईल, त्या सेव्हवर क्लिक केलं की आपला व्हिडिओ जो गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जातो मित्रांनो. तर मित्रांनो अजून आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ रोजच मराठीमध्ये येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो भेटत आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.